उद्योजक संघ आहे, म्हणजे स्वतःची स्पर्धा, स्वतःच्या स्पर्धेला स्वतःचं 100% तोंड देणं ही खूप महत्वाची बाब आहे। आणि कारण की आयोजन पाहिलं ना आपण, तर आयोजन करणं हे एकट्या माणसाचं काम नाही आहे, त्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि सर्वांनी एकत्र येऊन आपलं सर्वांचं योगदान दिलं पाहिजे, तर ते आयोजन एक सक्सेसफुल म्हणजे आयोजन आपल्याला पाहायला मिळतं। आणि ह्या केतकी बॉईज कंडीपाड्याच्या माध्यमातून हे आयोजन आपल्याला जर बघायला मिळत आहे, तर जाऊया मैदानाकडे लगेचच। एका बाजूने खारडी, तर एका बाजूने आपण पाहतोय सातिवली, एका बाजूने वसई तालुका, तर एका बाजूने भिवंडी तालुक्यातील संघ बिग फाईट एकमेकाच्या विरोधामध्ये संघ भिडले गेलेत। पाहूया जाऊया मैदानाकडे लगेचच, सातिवली विपक्ष खारडी आजच्या दिवसातील आपण पाहतोय हा क्वार्टर फायनलचा सामना आपल्या भेटीसाठी आलाय। लगेचच टाइम झालाय स्टार्ट, 15 मिनिटाचं इथून मात्र कालावधी तुमच्या बाजूने। या दरम्यान पहिला चेंडू अलक्या आणि इथून मात्र ड्राईव्ह केली, एकदम घेण्याचा प्रयत्न जरूर झालाय, इथून मात्र डायरेक्ट हिट करण्याची गरज होती का, तर नाही। इथून मात्र जर गोलंदाजाच्या हातामध्ये हा चेंडू दिला असता तर इथून मात्र विकेट गेली असती आणि मॅचची विकेट कोणती गेली असती, तर इथून मात्र फलंदाज देवीदासला डगआउटला जावं लागलं असतं। हर्ष इथे बघितलं आपण की जर शतरक्षक स्वतः धावत जरी गेला असता ना, तरी सुद्धा आपण बघितलं असतं इथे की जवळजवळ एक खेळाडू नक्की बाद होता, मात्र इथे नशीब, नशिबाची साथ क्या बात। पुढचा चेंडू, या दरम्यान आडव्या बॅटने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला, इथून मात्र निर्धाव चेंडू, जबरदस्त डिलिव्हरी, चेंडू गुडल्या स्पॉट वरून पडून लगेचच निघून जातो वेगाने। या दरम्यान आपण पाहतोय जे संघ क्वालिफाय झाले सेमीफायनल मध्ये, चंदुका स्पोर्ट्स सारजा, त्याचसमेत जीवदानी स्पोर्ट्स गिरीज आणि त्याचबरोबर गावदेवी स्पोर्ट्स कामन, तिन्ही संघाचे करंदर यायचे। या दरम्यान मात्र हेलिकॉप्टर पद्धतीने या स्ट्रोकला खेळून काढले, चेंडू लॉंग ऑफ प्रिझन मध्ये चाललाय, शतरक्षक आहे त्या ठिकाणी, मात्र एक धाव झाली पूर्ण, एका धावपेक्षा जास्त काही इथून मात्र मिळणार नाहीये। सिंगल डबल क्रिकेटची लाईफ लाईन ज्याला म्हटली जाते त्या लाईफ लाईनचा इथून मात्र वापर केला गेलाय, सिंगल दार सिंगल धाव इथून मात्र कन्वर्ट केली गेलीये। आणि या सिंगल धावाच्या मदतीने जर विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचतोय, ते म्हणजे दोनच्या घरामध्ये बिनबाद दोन अशी स्थिती आपण मैदानावर पाहतोय। जवळजवळ आपण बघितलं की सिंगलच्या सहाने सुरुवात झाले, दोन चांगले हिटिंग खेळाडू पाहायला मिळतात मध्ये आजांमध्ये। इथे बॅटची कडा होती, मोठी कडा परशुराम जिथे आपल्याला बघायला मिळाला वेस्टर्नच्या मागे विकेट किपर म्हणून, मात्र झेल इथे जरा इथे कटिंग करणं थोडस जज करणं थोडं कठीण गेलं होतं, कारण की चेंडूने बॅटची जशी कडा घेतली तशी उंची घेतली आणि त्यामुळे हा चेंडू फ्लाय झाला, एक धाव मिळाली इथे। पण मात्र कौतुक करावं लागेल बाबू महाळी याचं, या षटकामध्ये पॉवरफुल गोलंदाजी होता असताना पाहायला मिळते आपल्याला त्याच्या माध्यमातून। या दरम्यान मात्र स्विच इटचा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला, इथून मात्र पंच दर्शवत आहेत चेंडू खूप जास्त बाहेरून निघून गेलाय, व्हाईट चेंडू ओपनरच्या स्वरूपाने इथून मात्र धाव आलीये नक्कीच त्या ठिकाणी, मात्र गेल्या सामन्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने स्विच इटचा फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला, नक्कीच त्या ठिकाणी पाहिलं जातोय पॉईंटचा खेळाडू आतमध्ये आहे, त्या ठिकाणी मात्र जागा कमी आहे स्विच इट खेळण्यासाठी, तरी सुद्धा इथून मात्र स्ट्रगल केलं जातोय फलंदाजाच्या माध्यमातून, सातत्याने स्विच इट इथून मात्र खेळण्याचा प्रयत्न होतोय। पाहूया बाबू पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर, त्याच्या विरोधामध्ये देवा, या दरम्यान मात्र जबरदस्त डिलिव्हरी, जबरदस्त गोलंदाजी, बाबू स्वतःचा एक्सपिरियन्स इथून मात्र पणाला लावत असताना, एक्सपिरियन्स इज गुड टीचर ऑफ युअर लाईफ असं म्हटलं जातं, खऱ्या अर्थाने अनुभव हे खरं शिक्षक आहे। आणि इथून मात्र हर्ष बरोबर अनुभव म्हटला असतो आणि अनेक क्रिकेटचे मैदान खेळलेत, अनेक क्रिकेटची मैदान ज्याने गाजवलेत आणि तो अनुभव पुन्हा एकदा सिद्ध करत असताना आपल्या गोलंदाजी मध्ये एक रेकॉर्ड सुद्धा केला, तो म्हणजे कारनामा केला या सीझन मध्ये। आपण बघितलं तर पहिलं मेडन विकेट षटक मला वाटतं फेकण्याचा जो कारनामा केलेला आहे त्या सीझन मध्ये, आपण बघितलं अनेक असे खेळाडू आहेत ज्याच्यामध्ये मला वाटतं बाबू महाळी यांनी सुद्धा तो कारनामा केला आहे। आणि समोर संघ होता तो म्हणजेच केतकीबाईज खंडीपाडा संघ, आणि समोर खेळाडू सुद्धा होता, त्या खेळाडूचं सुद्धा नाव मी सांगेन तो म्हणजे वैभव धुमसारखा खेळाडू, आणि सलग 6 चेंडू डॉट खेळला गेला होता। लाजवाब गोलंदाजी या मॅच मध्ये गेले, आतापर्यंत पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते। चार धावा आपल्याला पाहायला मिळतात, क्या बात आहे, भरीव कामगिरी आपण बघितली तर बाबू माळीच्या माध्यमातून, आणि बडे मॅच के बडे प्लेयर का म्हटलं जातंय त्यांना,
बिरसा मुंडा सातोली संघाचा उल्लेख केला। सुरुवातीच्या काही मॅचेस मध्ये आपण बघितलं की तो असा फॉर्मशी झुंज देत होता, मात्र मागील काही टूर्नामेंट्स मध्ये तो लय मध्ये आलाय आणि त्याने चांगली कामगिरी केली। आज मात्र आपण बघितलं या टीम मध्ये योगदान सर्वांचं चांगलं मिळालंय आतापर्यंत। पाहूया पुढचा बॉलर येतोय अनिकेत, या दरम्यान मात्र अर्ध्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू उभे मध्ये, चेंडू खाली स्वतः गोलंदाज, या दरम्यान क्षेत्ररक्षक येते चेंडू खाली आणि सुरेख झेल, इथून मात्र समाप्त होतोय फलंदाजाचा खेळ। बॅक टू द डगआउट घ्यावं लागतंय आता मात्र फलंदाज आपण पाहतोय उमेश आता मात्र डगआउटला आलाय। त्या ठिकाणी मात्र मोठा स्ट्रोक कन्वर्ट करण्याचा प्रयत्न जरूर झाला उमेशच्या माध्यमातून, इथून मात्र मोठा स्ट्रोक उमेशच्या बॅट मधून येत नाहीये, ज्याने गेल्या सामन्याला षटकाराने फिनिश केलं होतं तो उमेश आता मात्र मैदानाच्या बाहेर पडत असताना निराश पवारांनी इथून मात्र उमेशला पाठवलंय डगआउटला। जर आपण उल्लेख केला ना आपण बिरसा मुंडा स्पोर्ट्स सातवली या टीमचा, एक भरोशाचा गोलंदाज म्हणून आपण बघितलं की अंकुश महाळे यांच्याकडे जरूर बघायला आपण पाहिलं गेलंय, मात्र आज जर उल्लेख केला की ते गोलंदाजीची जबाबदारी ना त्यांचाच मुलगा असो तो म्हणजेच आपण पाहतो सध्या पूर्ण काम करतो तो म्हणजेच अनिकेत अंकुश आपण पाहतो त्याने 00 क्रमांकाची जर्सी प्रदान केली खेळाडू, तर जे आपण बघितलं पॉवर प्ले स्पेशलिस्ट म्हणून गोलंदाजी करताना आपल्याला बघायला मिळायचे, आता त्यांच्याच गोलंदाजीच्या मार्गावर पाऊल ठेवून आपण बघितलं अनिकेतने सुरुवात केली आणि अनिकेत सुद्धा तशाच प्रकारची गोलंदाजी हाताळताना आपल्याला बघायला मिळाला या टीमसाठी। या दरम्यान मात्र शॉर्ट पिच चेंडू देऊन समाचार उचललाय का तर नाही, इथून मात्र ताकद जगू शकला नव्हता फटक्यामध्ये आणि येस इथून मात्र झेलबादच्या रूपाने फलंदाज झालाय बाद, डगआउटला जातोय अजून एक फलंदाज आता मात्र निलेश, जो महत्वपूर्ण खेळाडू म्हणून संबोधला जायचा तो निलेश आता मात्र डगआउटला आलाय। धावसंख्या स्थिर आहे धाव फलकावर, जवळजवळ आपण बघितलं या घडीला धावा चार धावा, दोन चेंडूवर दोन विकेट, विकेटच्या हॅट्रिक्स वर येताना पाहायला मिळतोय अनिकेत महाळी। या स्पर्धेमध्ये हॅट्रिक्स आतापर्यंत आपण षटकारांची हॅट्रिक्स जर आपण झाली आहे मात्र विकेटची हॅट्रिक झाली नाहीये अशी माहिती मिळत आहे। षटकारांची हॅट्रिक्स आजच्या दिवसानुसार बघितलं की जे पारितोषिक आपण बघितलं रियाश फार्म हाऊसच्या माध्यमातून पारितोषिक आहे, सलग तीन चेंडूवर तीन षटकार, जरा 1000 रुपयाचं कॅश प्राइज पारितोषिक दिलं जाईल नितेन निकेत नवीनजी मोहर सरांच्या माध्यमातून जे पारितोषिक जाहीर झालं आहे। मैदानाच्या आतमध्ये दोन चेंडूवर दोन विकेट आपण बघितलं तर विकेट आत मात्र आलेले आहेत, मात्र षटकाच्या हॅट्रिक साठी पारितोषिक आहे, मात्र आपण बघितलं की विकेटची हॅट्रिक मात्र इथे कम्प्लीट होईल का। लेफ्ट हँडेड खेळाडू भीमसेन चार क्रमांकावर येतोय आणि आतापर्यंत विकेटची हॅट्रिक पूर्ण केली जाईल का असा प्रश्न आहे प्रेक्षकांना। हा बॉल ओहो क्या पाहत आहे, खोल टप्प्याचा चेंडू मात्र फलंदाजांना सहजासहजी खेळू दिला जात नाहीये, लाजवाब गोलंदाजी होताना पाहायला मिळतोय, धारदार गोलंदाजी होताना पाहायला मिळतोय। जवळजवळ पहिल्या षटकामध्ये बाबूने जी कमालची गोलंदाजी केली तिथे फक्त चार धावा खर्च करत अनिकेतने आतापर्यंत तीन चेंडू हाताळलेत आणि फक्त एक धाव दिली आहे, काय गोलंदाजी होते मैदानाच्या आतमध्ये, नक्कीच जबरदस्त गोलंदाजी। ज्या पद्धतीने गेल्या सामन्यामध्ये खार्डी संघाने गोलंदाजी केली आता मात्र त्यांच्या विरोधामध्ये तेवढीच मजबूत गोलंदाजी सुरू आहे, जबरदस्त गोलंदाजी अटॅक। या दरम्यान मात्र चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या बाजूने इथून मात्र फलन घेतो डावखुऱ्याचा गोलंदाज आपण पाहतोय, चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या बाजूने वळवण्याची क्षमता नक्कीच डावखुऱ्याच्या गोलंदाजाकडे असते आणि तीच इथून मात्र क्षमता दर्शवली गेली आहे, जबरदस्त बॉलिंग अटॅक आपण पाहतोय अनिकेतच्या माध्यमातून। अनिकेत महाळी आता मात्र जबरदस्त गोलंदाजी करतोय, या दरम्यान मात्र पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न, अजून एक जबरदस्त बॉल इथून मात्र खडे स्ट्रोक कडे इथून मात्र अटेंड करण्याचा प्रयत्न केला जातोय, कोणत्याही प्रकारचा इथून मात्र फुटवर्क फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळत नाहीये। तुमच्या मोबाईल मध्ये ज्या पद्धतीने नेटवर्क असणं गरजेचं आहे ना त्या पद्धतीनेच तुमच्या क्रिकेटमध्ये फुटवर्क असणं हे खूप गरजेचं आहे, तुमच्या फलंदाजीमध्ये तुमच्याकडे फुटवर्क असणं गरजेचं आहे आणि ते फुटवर्क आता मात्र दिसत नाहीये। या दरम्यान मात्र हलक्या हाताने इथून मात्र डिफेन्स केलंय, एकदा इथून केली आहे पूर्ण, या एका दावेचा जर विचार केला तर या एका दावेच्या नंतर आता मात्र षटक होतो इथून मात्र समाप्त, दोन षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावफलक जाऊन पोहोचतोय ते म्हणजे 6 च्या क्रमामध्ये, पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केले 3-4 धावा ऍक्च्युली पहिल्या षटकामध्ये खर्च केले होते बाबू यांनी, त्यानंतर मात्र काय जबरदस्त गोलंदाजी राहिली अनिकेत महाळी,
जबरदस्त बॉलिंग अटैक त्यांच्या माध्यमातून फक्त आणि फक्त इथून मात्र दोन धावा खर्च झाले। गोलंदाजी खऱ्या अर्थाने कशी व्हायला हवी महत्वपूर्ण सामन्यामध्ये त्याचं मात्र इथून प्रत्यक्षीकरण दर्शवलं गेलंय सर। येस सर जरूर, पण मी विनंती करेन वेळ जास्त खर्च करू नका। द टीम मीटिंग्स सातोली टीमला विनंती असेल वेळ खर्च करू नका, लगेच आपण फील्ड सेट करून घ्या। खूप इम्पॉर्टंट मॅच आहे, खूप इम्पॉर्टंट सिच्युएशन आहे। जरी सुद्धा आपण बघितलं की इथे आपण बघितलं की पहिल्या दोन षटकामध्ये पूर्णतः या मॅच मध्ये पकड निर्माण केली होती म्हणजेच बिरसा मुंडा स्पोर्ट्स सातिवली या टीम ने, कारण की फक्त आणि फक्त सहा धाव आपल्याला पाहायला मिळत आहेत। सहा धावांचा उल्लेख केला तर अनिकेतने काही गोलंदाजी केली, फक्त आणि फक्त दोन धावा दिल्यात आकाश कोगलदरी गोलंदाज मार्कवर। अन साइडला संदीप आहे, संदीप गाटाला पण बघितलं तर जवळजवळ चांगला क्षेत्ररक्षक आहे, चांगला खेळाडू आहे, हार्ड हिटिंग बॅटर म्हणून ओळखला जातोय। छोटा पॅकेट बडा धमाका आहे। सध्यंतरी पण उल्लेख केला की दोन धावा म्हणजेच स्लॉगवरच्या षटकामध्ये 20 आकडा तुम्हाला पार करायचा असेल तर येणाऱ्या 5 चेंडूचा पूर्णपणे फायदा घ्यावा लागेल, चांगली बॅटिंग करावी लागेल। देवाच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न केले जातात मात्र त्या प्रयत्नांना यश काही मिळत नाहीये। कदाचित धावचीची संधी आणि पाहतो या वेळेला फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद होताना पाहायला मिळतोय। चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, चांगला बॅकअप पाहायला मिळतोय आणि ज्या प्रकारे इथे स्ट्रगल करत होता तो म्हणजे देवा आणि परतीचा प्रवास सुरू झालाय धावचीच्या स्वरूपात। विकेट इथे गमावला गेलाय, अबू स्पोर्ट्स खेळाडू संघ अडचणीमध्ये सापडला आहे या वेळेला। चला मी विनंती करतो जे सुपर फोर मध्ये क्वालिफायर होऊन झालेले संघ चंदुका स्पोर्ट्स सारजा आई जीवदानी गिरीज आई गावदेवी कामन आणि चालू असलेल्या सामन्याचा प्रतिनिधी सेमी फायनल साठी आम्ही ड्रॉ करतोय, इनिंग मध्ये ड्रॉ करणार आहोत आणि विनंती असेल आपण लगेच जायचं आहे। इथून मात्र जबरदस्त गोलंदाजी आता मात्र बाहेर आली, अजून एक निर्धाव चेंडू इथून मात्र फलंदाज नवीन बॅटर मैदानावरती गेलाय आपण पाहतोय तो म्हणजे गणेश याला। या दरम्यान मात्र चेंडूला खेळून काढले, कार्पेटच्या सहाय्याने एक धाव झाली, पूर्ण एका धावीपेक्षा जास्त काहीही मिळणार नाहीये। इथून मात्र सिंगल डबलनी काही होणार नाही, इथून एखाद दुसरा मोठा स्ट्रोक खेळावा लागेल, मोठा फटका यावत लागेल, कारण की मोठ्या षटका फटकाच्या जर शोधात आतापर्यंत आपण बघितलं की दोन चेंडू शिल्लक आहेत। जवळजवळ आपण बघितलं की या इनिंगचे दोन चेंडू मध्येच संधी मिळेल ना, तर इथे आता मात्र आपण बघितलं की बिरसा मुंडा स्पोर्ट्स सातेवलीचे गोलंदाज मात्र संधी देत नाहीये, संधी निर्माण करावी लागेल। दरम्यान आणखी एक चांगला चेंडू डॉट चेंडू या षटकाचा जर उल्लेख केला, 5 चेंडू फेकून झालेत, शेवटचा चेंडू शिल्लक असेल आणि 4 धावा खर्च केल्यात आकाशने आणि शेवटचा चेंडू सुद्धा आपण बघितला तर निर्धावच्या स्वरूपात हाताळला गेलाय आणि 3 षटकाच्या समाप्तीनंतर सीमित ठेवलं आहे ते म्हणजे 10 या धाव संख्येवर अबू स्पोर्ट्स खाडी या टीमला। आणि इथून जर विचार केला तर आता मात्र 11 धावांचं आव्हान समोर ठेवलं गेलंय, पाहूया 11 धावांच्या आव्हानाचा पाठलाग कशा पद्धतीने केला जातोय। आपण जातो या ठिकाणी मात्र चिट्ट्या उडवल्या जात आहेत, या ठिकाणी मात्र लॉट्स पडतायत। खऱ्या अर्थाने 3 संघ जे क्वालिफाय झाले त्यांचे त्यांच्या 3 चिट्ट्या आणि आजच्या दिवसामध्ये या सामन्यामधून विजय होणारा संघ यांची एक चिट्टी होईल राहील त्याच्यामध्ये।
चला ड्रॉ मी उडवतोय आयोजक सज्ज आहेत चला मैदानाच्या आत मध्ये लगेच दोन बॅटर पाठवून द्या चला आपण ड्रॉ उडवतोय आता सेमी फायनल चा मॅच जवळ जवळ चंदू कसबर सारजा कादिक कामन जीवदानी गिरीज आणि ज्यामध्ये आपण बघितला तर विजेता संघ पहिला मॅच असेल सेमी फायनलचा ओ जीवदानी गिरीज आणि गावदेवी स्पोर्ट्स कामन आणि त्यानंतर जो दुसरा सेमी फायनल विजेता संघ अगेन्स्ट चंदुका स्पोर्ट्स सारजा असे हे सेमी फायनलचे मॅचेस असतील आपण लक्षात घ्यायचं आहे तर आपण बघितलं की या स्पर्धेला त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करावे लागते ते म्हणजेच आणि त्यांचा इथे शुभागमन होत आहे कारण की ज्यांच्या माध्यमातून सहकार्य मिळालंय श्री गणेश कृपा महिला बचत गट खंडीपाडा यांच्या माध्यमातून स्पॉन्सर्स मिळाला आहे आणि या सर्व श्री गणेश कृपा महिला बचत गट च्या सर्व सदस्य इथे येताना पाहायला मिळत आहेत सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय श्री महिला मंडळ आपण पाहतोय महिला बचत गट श्री गणेश कृपा महिला बचत गट यांचं इथे शुभागमन होताना पाहायला मिळतंय वेलकम सुस्वागतम हार्दिक हार्दिक असं स्वागत केतकी बॉईज खंडीपाडा प्रेझेंट गावदेव चषक 2022 मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय जाऊया लगेच मैदानाच्या बाजूने डावखुने आता शैलीधर फळ मात्र आपण पाहतो चला दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले 11 धावांचं लक्ष आहे जो जिता व सिकंदर सुपर फोर के अंदर आपल्याला पाहायला मिळणार आहे या वेळेला गोलंदाजी मार्गवर सज्ज झाले गोलंदाज देवा समोर फलंदाज आकाश वेट करून खेळण्याचा प्रयत्न केला होता मात्र थोडासा लेट खेळला गेला हाफ चेंडू पडल्यानंतर वेगाने निर्धाव चेंडूची समाप्ती पाहते इथे गोलंदाजाला एक दिलासा देण्यासारखं धाव फलक मिळायला हवं होतं हर्षी इथे मी म्हणून गोलंदाजी अटॅक खूप चांगला आहे या टीम कडे मात्र त्या गोलंदाजी अटॅकला धावा मी म्हणून कमी पडला इथे नक्कीच इथून मात्र जर विचार केला तर जबरदस्त गोलंदाजी खार्डी संघाकडे आहे पण इथून विचार करण्यास भाग पाडलं गेलंय कारण फक्त आणि फक्त 10 धावा धावफलकावर लागलेत पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर या दरम्यान मात्र तेवढा जोरदार प्रहार इथून मात्र केला गेला चेंडूला लॉंग ऑफ रिझन मध्ये पाठवलंय जबरदस्त क्षेत्ररक्षण पाहायला मिळते एक धाव घेण्यापासून इथून मात्र रोखू शकणार नाहीये या एका धावेच्या मदतीने आता मात्र स्कोर बोर्ड वर होतीये धावफलकाला इथून मात्र सुरुवात धाव मिळते एक या एकेरी धाव्यांचा उल्लेख केला आपण तर 11 म्हणजेच 10 धाव्यांची गरज असणार आहे परशुराम मोकाशी आपण पाहतोय एक हार्ड हिटिंग बॅटर आपल्याला बघायला मिळाला आहे नेक्स्ट मॅच जर आपण उल्लेख केला तर सेमी फायनल 1 चा मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि कधी कामन संघ आणि त्यांच्या समवेत खेळताना बघायला मिळेल आपल्याला जीवदानी गिरीज संघ आपण बघितलं तर श्री गणेश महिला बचत गटांचं इथे आगमन होताना पाहायला मिळतंय महिला मंडळ इथे दाखल होताना पाहायला मिळतंय सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय केतकी बॉईज खंडीपाडा प्रेझेंट कादवी चषक 2022 या दर मात्र सर्व बॅटने जबरदस्त स्ट्रोक चेंडू गॅप मध्ये चालला एस निघून जाईल वन बॉम्ब सेकंड टप्प्याने काय इथून मात्र जबरदस्त स्ट्रोक सजवलाय सर फटका इथून मात्र अप्रतिम पाहायला मिळाला मिडल ऑफ द बॅट केलं आणि त्यानंतर मात्र चेंडूला सरळ गॅप मधून काढलंय या चार धावा इथून मात्र सामन्याच्या जवळ पूर्णपणे घेऊन जातील फलंदाजी करणाऱ्या संघाला येस ऍब्सोल्युटली राईट सरळ बॅटच्या सहाय्याने आणि या सरळ बॅटच्या सहाय्याने जे फटके पाहायला मजा येतात त्यांना ते क्लास दर्शवतात क्रिकेटचा या दरम्यान अजून एक जबरदस्त
व्हाट अ ग्रेट टाइमिंग इथून मात्र चेंडूला पाठवलंय लॉन्ग ऑफ रिजन मधून सरळ सीमारेषा पार येणारा अजून एक दिल खेचक दर्जेदार क्लास वन स्ट्रोक बॅटर आपण पाहतो इथून मात्र फलंदाज परशुरामच्या बॅट मधून आज चौकार आलाय परशुराम इज ऑन द फायर नाव व्हाट अ ग्रेट बॅटिंग नाव यस परशुराम मोकाशी हो या वेळेस आपण बघितलं खोल टप्प्याचा चेंडू हाताळण्याचा प्रयत्न केला जातोय धाव मात्र मिळते एक या एकेरी धावांची धाव फळक पुढे सरकत असताना मात्र दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि लेग बायचा इशारा आणि अशा तऱ्हेने हा मॅच जिंकत सुपर फोर मध्ये दाखल होणारा संघ ठरतो तो म्हणजे बिरसा मुंडा स्पोर्ट सातिवली संघ या स्पर्धेमध्ये कॉंग्रॅच्युलेशन अभिनंदन बिरसा मुंडा स्पोर्ट्स सातिवली संघ आज पुन्हा एकदा स्वप्न त्यांचं पूर्ण होतं अंतिम चार मध्ये दाखल होत आहे तो संघ म्हणजेच बिरसा मुंडा सातिवली चला टॉस करण्यासाठी विनंती करतोय मी दोन संघ नाही आपण लगेचच या मॅन ऑफ द मॅच चा पुरस्कार सुद्धा आम्हाला लगेच आमचे दर्शक